तू येतं ना आमच्याकडे? हे बघ, हे बघ, हे बघ आमच्याकडे. होय, चल येतं ना. घर बघून येलं ना? आवडला ना तुका? चल. आज आम्ही आलो आहोत इकडे. आमच्या शेजारी आहेत एक, त्यांनी ना भाज्या लावल्यात गावठी. तर त्याच्याविषयी तुम्हाला थोडीफार माहिती देणार आहेत त्या काकू. गेलास एक भाजी एक पण द्या आमका नंतर. कारण काल आणलं हो देवळात ना 2. ते ही स्वाती काकी मुंबईत घेऊन चालली आहे. भाजी काढू घेतात तर बरा होता. तुझी मोठी आहे म्हणता माका नेऊसाठी दे. तुझी नानी म्हणता आमका दुपारी भाजी करूसाठी दे. आता काय म्हणते माहितीया, आपण दोघांनी काढू. चल काढूया. माका शिकव फक्त. तुमची सासूबाई गेली ना, पिका 2 जोडी नेऊन दिलं की देऊच्यात. दिलं की जाताना ती आता. पाणी जरा जास्त झालं, चिखल लागला. धू मग पाणी. चप्पल काढून येऊ. होय तर ता घाल ता घाल. हा होतं तुझ्या चप्पलाक लागत ना. ती माझी नाही, नानीची चप्पल. ती पण त्याची भाजी आई. ही पाल्याची लाल माठ. लाल माठ आणि तो मुळो. मुळो. तिकडे काय ता कोपऱ्यात ती पण भाजीच होती. ती आता ही शाप काढलो ना, आता त्याच्यात दुसरी पेरणार. आणलेला बी. कॉलेजला माळ्यावर लावलाय ना वाटतं. ह्यो मुळो काढा सगळं. म्हणजे नक्की काढतं काय? बोलून झाला माझा तसा. मी नाही भाजी नाही खायची म्हणून माझं. भाजी खायत नाही म्हणून. भाजी खावाच नाही पण केलेली आहे ना. मी खायच नाही म्हणून माझं नको. भाजी खात आहे ना तर फोटो काढूक लावी. माझा मासे पकडतास मग त्याचे फोटो काढू जाऊ खवा ना. मी मासे खायचंच नाही. होय तर विचार. समुद्राचे समुद्राचे समुद्रावर जाऊया. समुद्रावर जाऊया मग. तेवढा गेले तेवढं पुरे झालो. मासेच नाही मिळाले. तुझ्या आईक आवड आहे ना लय. तिची आवड आमका भारी पडते. पाचून येलं की हो. ऐका मी जाऊ एवढू सोच मोठं घे आता. राहून दे. बैल किती राहतात तुमचे? 6. गाय 1. 7. वर बघा. दोर कसला झाडाचो? भेंडी येतो.
जरा उन्हात ना काढलेली ना बावली. गोष्टी या करतो ना बांधूची हा. तर एवढी भाजी काढून झाली आहे आमची. आणि तुम्ही बघशाल माझे आता पाय नम्रता काकीची चप्पल घातलेले तिची पार माती करून टाकलं आहे.